मंडळी, वेलकम टू माय न्यू यूट्यूब चॅनल. मी तुमची होस्ट पूजा घाणेकर. जसं की हा माझा फर्स्ट व्लॉग आहे, तर आम्ही ठरवलं आहे की आम्ही देवकुंडला जाणार आहोत. मी तर खूप जास्त एक्सायटेड आहे. तुम्हाला तर माहिती आहे, आपल्याला कुठे फिरायला जायचं असेल तर आपल्याला रात्रभर झोप येत नाही. तसंच माझं झालं आहे की लहानपणी तुम्हाला माहितीच असेल, आपल्याला कुठल्या पिकनिकला जायचं आहे, कुठे जायचं आहे, तर आपल्याला झोप लागत नाही रात्रभर. त्याची एक्साइटमेंट असते, त्याच्यामध्ये पोटामध्ये जो गोळा येतो तसंच झालं आहे माझं. आणि त्यामध्ये तर माझा हा फर्स्ट व्लॉग आहे गाईज. तर तुम्ही तर समजू शकता की मला काय फील होत असेल. बाकी तर आमचे पार्टनर्स येत आहेत मागून, त्यांची आम्ही वेट करतो आहे. आणि बघायला गेलं तर आत्ता 5:26 झाले आहेत. तर या टायमाला आम्हाला निघायला हवं होतं ॲक्च्युली, बट पावसामुळे थोडाफार लेट झाला आहे. ठीक आहे, इट्स ओके. पण यापुढे आम्ही आमची जी काही ट्रिप आहे ती कंटिन्यू ठेवणार आहोत आणि आजचा व्लॉग यावरती बनवणार आहोत. सो आम्ही जातो आहे देवकुंडला. देवकुंडच्याबद्दल तर तुम्हाला सगळं माहितीच असेल आणि बाकीची जी काही माहिती आहे ती तर मी तुम्हाला अप टू डेट देतच राहील. तुम्ही माझ्याबरोबर कंटिन्यू राहा या रायडिंगमध्ये. आणि आत्ता तर माझ्या या रायडिंगमध्ये मला माझा फ्रेंड सूरज हेल्प करणार आहे आणि बाकी पुढचा प्रवास आम्ही दोघं मिळून करणार आहोत. आणि बघायला गेलं तर पनवेल टू, आम्ही इथून आता सध्या मुंबईवरून पनवेल टू पाली आणि पाली टू देवकुंड असा आम्ही एक प्रवास करणार आहोत. तर तुम्ही आमच्याबरोबर कंटिन्यू राहा. चला तर मग चालू करूयात आपली ट्रिप. गणपती बाप्पा मोरया. मी जसं सांगितलं होतं की तुम्हाला देवकुंडाची माहिती देईन, तर देवकुंडाचा शोध 2017 या वर्षी भिरा गावात लागला होता. मुंबईमधून जाताना मुंबई ते पनवेलहून देवकुंडाकडे जाण्यासाठी आपल्याला पाली गावामधून जावं लागेल. आणि पाली म्हटलं की पालीचे दैवत बल्लाळेश्वर. जाता जाता तुम्हाला बाप्पाचं दर्शनसुद्धा होईल. तिथून 26 किलोमीटरचा रस्ता आहे. जेव्हा भिरा गावात पोचलो की तिथून सुद्धा काही जवळ नाही हो. देवकुंडाकडे जाण्यासाठी 7 किलोमीटर चालत जावं लागणार, तो निसर्गाचा चमत्कार पाहण्यासाठी. वाव, किती छान वाटतंय ना ऐकून. मग बघून तर किती छान वाटेल.
मस्त रे, काय रोड आहे ना, चारी दिशेला हिरवळ आहे एकदम. भारी वाटत असेल ना तुला गाडी चालवायला. हा रस्ता बघून एक शायरी आठवली आहे मला. मी ऐकवते हा तुला आणि आपल्या ऑडियन्सला सुद्धा ऐकवते. हम भी दरिया है हमें अपना हुनर मालूम है. वाह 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 वाह. हम भी दरिया है हमें अपना हुनर मालूम है. वाह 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 वाह. अरे यार पहले सुन तो लो. हम भी दरिया है हमें अपना हुनर मालूम है. हम भी दरिया है हमें अपना हुनर मालूम है. जिस तरफ भी चल पड़ेंगे रास्ता हो जाएगा. वाह वाह, क्या कहा है आपने, मजा आ गया. गाइस, सूरजला तर आवडली आहे आणि तुम्हालाही आवडली असेल तर नक्की लाईक करा. चला तर मग भेटूयात विरा गावात देवकुंड. हॅलो गाईज, फायनली आपण पोचलो आहे देवकुंडला. आणि गाडी तर आम्ही बाहेर पार्क केली बिकॉज ऑफ आतमध्ये गाडी घेऊन जायला रस्ता नाही आहे आणि अलाउडही नाही आहे बिकॉज ऑफ ते डोंगरांमध्ये आहे. सो आपल्याला 1.5 तास तरी चालत जावं लागणार आहे त्या देवकुंडच्या वॉटरफॉलच्या इथे. आणि माझ्याबरोबर माझे फ्रेंड्स आहेत सगळे आणि आम्ही आमचा प्रवास इथून स्टार्ट केलेला आहे. तुम्ही पॅन्ट का काढली तिथे? अरे हा यार, जा पॅन्ट काढून. त्याला ताप आहे. लांब काढते, जवळून व्हिडिओ काढायचा. पाऊस सुरू झाला की ओढ लागते या धरणांची अशा ओढ्यांची, नदी नाल्यांची. छोटे छोटे खळे छोट्या छोट्या जागेवरून वाहत फुटतात. 7 किलोमीटर आपण विरा गावातून आतमध्ये चालणार आहोत. 7 किलोमीटर अंतर आपल्याला पार करायचे 1.5 तासामध्ये. हॅलो हॅलो हॅलो, बोल ना. अजून आता 2 किलोमीटर आमचे पूर्ण झालेले आहेत. पुढे अजून 6 किलोमीटर चालायचं आहे. 6 नाही, सॉरी 5 किलोमीटर. 5 किलोमीटर पूर्ण पुढे करायचं आहे.
कमांडो वाटताय पण तो काही कमांडो सारखा चालू नाही. खूप पाऊस पडतोय गाईज आणि खूप मजा येते. प्रत्येक क्षण मी तुम्हाला शूट करून नाही दाखवू शकत बिकॉज ऑफ खूप जास्त पाऊस पडतोय. तुम्हाला बघूनच कळेल. Awesome feeling. 7 ते 8 किलोमीटरचा जो थकवा होता हे बघून ते गेलाय कायम नष्ट झाल्यासारखं झालंय मला. वाव गाईज, ऑसम फीलिंग एव्हर. मी तर आली आहे देवकुंडला. मला तर डोळे भरून हे क्षण टिपून घ्यायचे. तुम्ही पण या. तोपर्यंत आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत शेअर करा, फॉलो करा.